क्रिसमस जवळ येत आहे आणि क्रिसमस आल्यावर आपल्या डोळ्यासमोर येतात सगळ्या प्रकारचे केक आणि खूप करायची इच्छा असते, पण मायक्रो ओव्हन नाहीये, OTG नाहीये. आता मी कसा केक बनवू का बेकरीत नेऊ? अजिबात टेन्शन घेऊ नका. आपण घरच्या घरी कसा केक करायचा हा मी तुम्हाला शिकवणार आहे, आणि तो पण फक्त कढईमध्ये. तर चला तर सुरुवात करूया क्रिसमस फ्रूट केक बनवायला. आपण कढईत केक करणार आहोत, तर ही कढई पहिल्यांदा आपल्याला प्रीहीट करायला लागेल. ह्याच्या आतमध्ये मी कोस्टर ठेवलेलं आहे. आता मी इंडक्शन सुरू करणार आहे आणि 10 मिनिटासाठी ही कढई आपल्याला प्रीहीट करायचं आहे. आपण झाकण पण ठेवूया. कढई प्रीहीट होते तोपर्यंत आपण बॅटर बनवून घेऊया. इकडे मी 2 अंडी घेतलेली आहेत. $100 ग्रॅम आपण इकडे तेल घेतलेलं आहे. तुम्ही अमूल बटर यूज केलं तरीही चालणार आहे. 100 ग्रॅम पिठी साखर मिक्सरला ग्राइंड करून घेतलेली आहे आणि अर्धा टीस्पून व्हॅनिला इसेन्स. आणि आता आपण हे मिक्सर जे आहे ते बीटरने बीट करून घेऊया. आता हे बीट झालेलं आहे. आता आपण काय करूया, हा बाउल थोडासा बाजूला ठेवूया आणि आपण आता हे मैद्यामधलं सगळं जे बॅटर आहे म्हणजे मैद्याचं मिक्सर आपण मिक्स करून घेऊया. इथे मी घेतलेला आहे 100 ग्रॅम मैदा. चाळून वगैरे काही घ्यायचा नाहीये, म्हणजे जे नॉर्मल तुम्ही मार्केटमधून आणता तो चाळून घ्या, पण नंतर आपण मैदा घालून तीनदा वगैरे चालतो तसं काही करू नका. अर्धा चमचा बेकिंग पावडर, 1 टेबलस्पून कोको पावडर. इथे मी घेतले अर्धा कप ट्रुटी फ्रुटी. आता आपण हे मिक्स करून घेऊया. आता मला तुम्हाला इकडे 2 गोष्टी सांगायच्या आहेत. एक म्हणजे हे मी जे कट पील्स घेतलेले होते टूटी फ्रुटी, त्याचं काय करायचं, तुम्ही ना रममध्ये पण भिजत घालू शकतात. साधारण 1 महिना ते भिजत ठेवायचं की त्याची एक वेगळी टेस्ट येते. म्हणजे खास करून कॅथलिक लोक जे आहे ना ते इकडे असं यूज करतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता मी मैद्यामध्ये हे सगळं मिक्स का केलं, जर तुम्ही नुसती टाकली असेल ना त्याच्यामध्ये ते कट पीस, तर काय होतात ते जड असतात, तर ते आपल्या केक टीनमध्ये खाली येतात. मैदा टाकल्यामुळे काय होतं, मैदा सगळीकडे त्याला असा लागला जातो छानपैकी. त्यामुळे ते कुठेही ते असं की खाली फक्त एक तुमचा ह्याचा कट पीसचा लेअर आहे, वरती मैद्याचा लेअर आहे असं येत नाही. ते सगळीकडे अख्ख्या केकला तुम्हाला दिसतं. तर आता आपण काय करूया, हे या अंड्याच्या मिक्सरमध्ये मिक्स करूया. आता आपण हे छानपैकी मिक्स करून घेऊया. हे छान मिक्स झालेलं आहे. तुम्हाला जर हा केक ओव्हनमध्ये करायचा असेल तर 180 डिग्री टेम्परेचरला तुमचा ओव्हन 10 मिनिटं प्रीहीट करायचा आहे आणि मग 50 मिनिटावर हा केक तुम्हाला बेक करायचा आहे. इथे मी एक केक टीन घेतलेलं आहे. त्याला ऑलरेडी मी ग्रीस केलं, तेलाने किंवा बटरने तुम्ही केलं तरी चालेल. आणि त्याच्यावरती आतमध्ये बरोबर तुम्ही बटर पेपर लावला आणि साईडनीही बटर पेपर लावायचा, म्हणजे तुमचा केक कुठेच चिकटत नाही कधी. आता आपण हे जे बॅटर आहे ते ह्यात घालून घेऊया. आता हा टीन थोडा टॅप करायचा आहे. ह्यासाठी करायचं आहे की ह्याच्यात काही एअर बबल्स असतील ते निघून जातात. 10 मिनिटं झालेली आहे, कढई प्रीहीट झालेली आहे. आता आपण हे झाकण काढूया आणि हा जो टीन आहे तो ह्यात ठेवूया. आणि आता आपण पुन्हा झाकण लावायचं आहे आणि 30 ते 35 मिनिटं झाकण काढायचं नाहीये, कारण काच असल्यामुळे आपल्याला कळणार आहे की तो किती होतोय तो. आणि नंतर आपण त्याच्यामध्ये टूथपिक घालून बघायचं आहे की केक झालाय का, आणि मगच तो काढायचा आहे. 35 मिनिटं झालेली आहेत. आपण बघूया केक झालाय का. छानपैकी वाफ आलेली आहे, तो वरून तरी दिसतोय झाल्यासारखा. आपण टूथपिक घालून बघूया ह्याच्यात. येस, इथे काही लागत नाही, याचा अर्थ तो केक झालेला आहे. आता याला असंच थंड होऊन देऊया आणि मग आपण तो एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण हा कापून घेऊया. बघा किती छान असा सॉफ्ट झालेला आहे केक. मस्त असा फ्रूट केक, क्रिसमस केक तयार आहे. मला माहिती आहे की तुम्ही आता क्रिसमसची वाट बघणार नाही, नेहमी वरचेवर केक करणार आहात, कारण आपल्याला नो OTG आहे आणि नो मायक्रो ओव्हन आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या कढईत तुम्ही घरच्या घरी तुमचा केक करू शकतात. तर तो करायचा आहे, मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे आणि अशा छान छान रेसिपीसाठी रुचकर मेजवानी पाहत राहायचं आहे. आणि तुम्हा सगळ्यांना मेरी क्रिसमस.